नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज मी आणि सर्वेश चाललो आहे मुंबईला। तर आपण मुंबई गोवा हायवेने प्रवास करणार आहोत। सध्याची मुंबई गोवा हायवेची परिस्थिती पाहणार आहोत। तर यासाठी आम्ही खास तरळेवरून पनवेलला चाललो आहे। तर या भागांमध्ये आपण संपूर्ण रोडची म्हणजे जो आपला 400 किलोमीटरचा रस्ता आहे त्या सर्व पूर्ण रोडची माहिती घेणार आहोत। त्यामुळे हे व्हिडिओ आमचे पूर्ण बघा तुम्ही आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल की ॲक्च्युअली मुंबई गोवा हायवेची सध्याची परिस्थिती काय आहे। तर आपण आता निघालो आहे खारेपाटणवरून। तर आपला दुसरा टप्पा असणार आहे खारेपाटण टू राजापूर। तर या ठिकाणी आपण आता खारेपाटणच्या ब्रिज जवळ आहोत। मस्त असं धुकायने समोरून बस येत आहे, एक नंबर व्ह्यू। हा फोटो थंबनेलला जाणार आहे। तर इकडे या ब्रिजचं काम चालू आहे, पिलर्सचं काम चालू आहे आणि जुना ब्रिज आहे त्याच परिस्थितीमध्ये आहे। तर इकडून आता परत 4 लेन चालू झालं आहे। 4 लेनचं काम पूर्ण झालं आहे, सर्व ओके झालं आहे। साईन बोर्ड्स लागलेले आहेत, संरक्षक कठड्या लागलेल्या आहेत, किलोमीटरचे बोर्ड्स देखील लावलेले आहेत। त्याच्यानंतर फक्त आता काम बाकी राहिलं आहे ते ज्या ज्या ठिकाणी दरडचा पोर्शन आहे डोंगराचा कटिंग करून ज्या ठिकाणी रस्ता बनवला आहे ते फक्त एक जरा स्लोपमध्ये केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गणपतीच्या काळात वगैरे ज्यावेळी भरपूर पाऊस असतो आणि भरपूर हेवी ट्रॅफिक असतं आपल्या मुंबई गोवा हायवेवर, तर त्यावेळी एखादी दरड कोसळून रस्ता वगैरे आपला बंद होऊ नये। त्यासाठी या ठिकाणी रिटेनिंग वॉल देखील काम चालू आहे, पण या रिटेनिंग वॉल देखील पुरेशा नाहीत कारण यांची हाईट देखील त्यांनी भरपूर कमी ठेवली। आमच्या मते 1/4 तरी हाईट झाली पाहिजे, बरोबर बोल। स्ट्रॉंग रिटेनिंग वॉल हवे ना, स्ट्रॉंग हो हे डोंगरावर आणि झाडं नाही हो पटकन कसं कॉन्क्रीटचे रिटेनिंग वॉल ॲक्च्युली बनवायला पाहिजे। या ठिकाणी एक गोष्ट चांगली केली आहे ती झाडं लावली आहेत। जी एवढी झाडं कट केली त्याच्यात थोडीशी तरी लावली आहेत, पण आता याचा कोणत्या प्रकारे मेंटेनन्स करतायत ते पाहावं लागेल। लावून पाहिजे ना, मोठी जागतोय फक्त लावून उपयोग नाही आहे, त्यांना सांभाळावं देखील लागणार आहे। तर आपण आता खारेपाटण सोडले, आपला दुसरा टप्पा आहे खारेपाटण ते राजापूर। या ठिकाणी देखील बहुतेक काम पूर्ण झालेलं आहे रोडचं आणि आपली छोटी छोटी हॉटेल्स देखील सुरू झाले आहेत आता। त्यामुळे आम्ही शक्यतो कुठे मोठ्या सिटीच्या हॉटेलमध्ये थांबण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या हॉटेल्सवर थांबायला मजा येते। एकतर शांत वातावरण असतं आणि टेस्ट पण एक वेगळी असते, फ्रेश मिळतं फ्रेश। तर इथून मुंबई 411 किलोमीटर आहे, लांजा 45 आणि राजापूर 16 किलोमीटर। तर आपल्याला 411 किलोमीटरचा टप्पा गाठायचा आहे। भरपूर मोठा प्रवास आहे आणि खास आम्ही आमच्या सबस्क्रायबर्ससाठी हा प्रवास करतोय ॲक्च्युली हा। जसं आमचं कोणतंच काम नाही आहे मुंबईला। आम्ही पनवेलला जाऊन परत U-टर्न मारून रिटर्न येणार आहोत। तर आमचे सबस्क्रायबर भरपूर दिवस मागे लागलेले। आम्ही कोणतेही व्हिडिओ टाकले की त्याच्यावर पहिली कमेंट असायची मुंबई गोवा हायवेचे लेटेस्ट अपडेट कधी देते। तर त्यांच्यासाठी खास हा आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी आजचे 2 दिवस आजचा आणि उद्याचा आम्ही खास राखीव ठेवलेत आणि इतर व्हिडिओंना पण सपोर्ट करा। हां, अजून एक मित्रांनो तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की आम्ही इतर देखील व्हिडिओ पोस्ट करत असतो, ते देखील माहितीपूर्ण असतात। तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघत जा कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि त्यातून इन्कम मोठंसं काहीच नाही हो। आणि आम्ही आमचे कामं सांभाळून हा यूट्यूबचा व्हिडिओ आम्ही बनवत असतो यूट्यूबचे
आमचे व्हिडिओ. सर्वेश जॉबला आहे गोव्यामध्ये, तर त्याला देखील सुट्टी नसते, तर तो सुट्टी काढून खास आला आहे क्रिसमसची. तर आपण आता गुंजवणे गावाच्या जवळ आलो. या ठिकाणी पुढे ब्रिजचं काम चालू असल्यामुळे इकडून रोड बंद केलेला आहे. फक्त आपल्या गोव्याकडे येणारी प्लेन चालू आहे. तर मित्रांनो, मगाशी मी बोलत होतो की हे व्हिडिओ बनवण्यासाठी देखील मेहनत लागते आणि एखादी व्हिडिओला जर प्रतिसाद मिळाला नाही तर म्हणजे आमचा पूर्ण कॉन्फिडन्सच हे होतो. कारण आम्ही एवढी मेहनत घेतो, म्हणजे माहिती गोळा करून, आणि आमची सुवर्णभूमीचे सर्व व्हिडिओ आम्ही माहितीपूर्णच टाकतो. कोणताही असा दुसरा व्हिडिओ टाकत नाही की जेणेकरून कोकणातील पर्यटन स्थळांची माहिती किंवा कोकणात असं एक युनिक काहीतरी नवीन होतं आहे त्यांची माहिती आम्ही सर्व यांच्यासोबत पोचवत असतो. आताच तुम्ही बघितलं पुढे बघा झोपेत होतो काय बघ तरी कसं अंगावर होतो. ते कमी अप्पर डिपर गेलं, लाईट चालू आहे. हो, म्हणजे असे उच्चापती ड्रायव्हर्स भेटू शकतात. हल्लीच एक ॲक्सिडेंट झाला आहे, एक 3-4 दिवसच झाले असतील, आणि आमच्या शिरगाव गावातलेच व्यक्ती होते, 5 जण. मुंबई गोवा हायवेला झालं आहे महाडच्या आसपास. तर त्यांचा प्रॉब्लेम असा झाला की पहाटेची झोप ड्रायव्हरला कंट्रोल झाली नाही. तरी पण त्यांचं नशीब एवढं होतं की समोरून जे लक्झरीवाले येत होते, गुहागर बस होती, प्रायव्हेट बस, तर त्याने बघितलं की समोरून गाडी पूर्ण अशी हे होते, ते दोन्ही लेनला येते गाडी, त्यामुळे त्याने हळू केली गाडी. त्याला वाटलं की ड्रायव्हर झोपेत असू शकतो, तर त्याने गाडी सावकाश केली असल्यामुळे ती भीषणता वाचली नाही, तर गाडीमधल्या 5ही जणांचा मृत्यू झाला असता. यामध्ये फक्त वाहन चालकाचा मृत्यू झाला आणि नशिबाने 8 महिन्याचं बाळ वाचलं. 8 महिन्याचं. पती त्यांचे होते ते कोमामध्ये आहेत. त्याच्यानंतर त्यांची जी पत्नी होती त्यांचे दोन्ही पाय हे झाले, आणि एक 3 ते 4 वर्षाची एक मुलगा की मुलगी होती, ती देखील थोडीशी गंभीर जखमी आहे. तिच्या डोक्याला मार लागला. कसली गाडी? मारुती 800. आणि एक महत्त्वाचा विषय म्हणजे बसवाला स्लो होतो, यांनी जाऊन टोकल्याने ते का त्याचं जास्त झालं असतो, तो फास्ट असतो. तो जर फास्ट असतो तर पूर्ण 800 चक्काचूर झालं असतं. 800 मध्ये काय असतं, आणि मारुतीच्या खायच्याच गाड्यात काय असतं. आम्ही पण मारुती अल्टोच घेऊन आलो. मारुती अल्टो 800. या ठिकाणी ब्रिजचं वगैरे काम पूर्ण झालेलं आहे. सर्व्हिस रोडचं देखील झालं आहे. सर्व्हिस रोडला जो संरक्षक कठडा आहे त्याचं देखील काम झालेलं आहे. आपल्या मुंबई गोवा हायवेला अजिबात लेवल ठेवलेली नाही, पूर्ण गाडी व्हायब्रेट होते. आणि आम्ही आता अल्टोमध्ये आहोत, त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की आम्ही आता मुंबईपर्यंत जाणार आहोत असे. त्यामुळे आम्ही 2 दिवस ठेवलेत, कारण संपूर्ण एका दिवसात कवर होणं मुश्किल आहे मुंबई गोवा हायवे 400 किलोमीटरचा. कारण पूर्ण आम्हाला बोलावं लागतं आहे, त्याचसोबत मोबाईलचा बॅटरी बॅकअप, त्याचसोबत ड्रायव्हिंग देखील करणं, या सर्व गोष्टींचा विचार करता आम्ही खास 2 दिवस बॅलन्स ठेवले. तर मुंबई इथून आहे 405 किलोमीटर, राजापूर राहिलं आहे 10 किलोमीटर. इकडची झाडं वाढली बस. हो, मस्त वाढले झाडं. वेलास ऑलरेडी. हो, जर अजून चांगले झाले की अजून मस्त वाटतं. गणपतीत मस्त. हां, फुलांनी अरे पण थांबतलं काय सर, मागणं कोणतरी येऊन त्यांना फुला घालूची लागतली. नाही, पण जवळचा कोण माणूस तो घेऊन जाऊ शकतो. हा, जवळचं माणूस घेऊ शकता. तू गाडी थांबून नाही फुला काढू शकत. हा, गाडी सायटिंग लावून मध्ये फुला काढशील तरी पण असे इकडे सीन झाले आहेत भरपूर. कारण हे ट्रेलर्सवाले वगैरे बघत नाही, सुसाट जातात, आणि त्यामुळे जे बाजूक थांबलेले पण गाडी असतात ना त्यांना पण उडवतं.
त्यामुळे हायवेवर वगैरे एखादं चांगली स्पेसिफिक जागा नाही तर थांबणे पूर्ण रस्ता सोडून पूर्ण बाहेर रिस्की. मिळालं. हा पूर्ण रस्ता सोडून बाहेर थांबू बाबा. आणि आता घाटाच्या पोर्शन मध्ये तर तिकडे जागा पण नव्हती थांबू, कारण त्यांनी इकडे रेलिंग लावलेला बाजू. हो. राजापूर 9 किलोमीटर राहिले. मस्त फ्रेश दिवस आहे, वातावरण पण एकदम भारी आहे. जरासं उन्हाचं पुढे आता काय इफेक्ट होता काय कळत नाही, पण सध्या तरी मजा येतात गाडी चालवून का. फक्त रोडला लेवल नसल्यामुळे ना जरा आमचा कॅमेरा थोडासा हे होतोय, व्हायब्रेट होतो. आमच्याकडे आहे अल्टो 800. तर या ठिकाणाहून जैतापूरला जायला रस्ता आहे आणि राजापूर इथून 8 किलोमीटर राहिले फक्त. तर हे बघा हे समोरूनच येतोय हा टेम्पोवाला छोटा, त्यामुळे तुम्ही या विचारात अजिबात राहू नका की समोरून कोणी येणार नाही. कोणत्या कोणत्या साईडने गाड्या येऊ शकतात. फीज प्लाझा 1 किलोमीटर. माकाजून एक सर्वांची गोष्ट कळली नाही की बाकीच्या ठिकाणी टोल प्लाझा, याच ठिकाणी फीज प्लाझा का लिहिलेला. प्लीज म्हणजे आम्ही तुम्हाला लुटायला बसलोय. या मुंबई गोवा हायवे आपलोच असा. पैसे कमवले टोल घेऊन नाही येत, पण म्हणजे तुम्ही रस्त्याची कंडिशन तरी व्यवस्थित ठेवा. इकडे बघ कसं मस्त काम केलंय या पूर्ण. आणि ऍक्च्युली मी पण त्या दिवशी अक्कलकोटला गेलेलं आहे ना, त्यावेळी पण बाकीच्या रोडची माती डायव्हर्जनला वगैरे काय नाही, ग्रेडर वगैरे असतं ना तो लेवलिंगसाठी मारलेलं नाही काय नाही. पण टोलच्या कामाचं काम हे चालू केल्याने मात्र पहिला तिचे रेलिंग बिलिंग सगळा इकडून डायव्हर्जन वगैरे आहेत ना, पूर्ण काम स्पीडमध्ये. आणि बाकीच्या लेनचं काम सत्यानं पैसे इन्व्हेस्ट केल्याने बसून नको. हां, पण त्यांचा एक बरा होता की आपल्याला मुंबई गोवा हायवेपेक्षा त्या रोडची लेवल सॉलिड. आणि तिकडे दिलीप बिल्डकॉनचा विचारणार कोण नाही ना त्यांना. दिलीप बिल्डकॉनचा तिकडे, कारण मी बघितलंय तर त्यांचे ट्रेलर्स वगैरे सगळे ते मशिनरी तिकडे फिरत होती. दिलीप बिल्डकॉन बघितला ते म्हटलं नक्की कॉन्ट्रॅक्टर कोण होतो. म्हणजे त्यांची कॅपॅसिटी आहे चांगला काम करू. हा, आणि काय मक्कन लेवल माहिती आहे की आम्ही 2 व्हीलर घेऊन पण आमचा त्रास नाही झाला. एवढ्या मी 400 किलोमीटर प्रवास केलो तरी पण. तसं ना. फक्त काय ते डायव्हर्जनच्या ठिकाणी त्यांनी भरपूर हे केलं नाही होतं, कारण तिकडे हे ट्रॅक्टर वगैरे जाऊन पूर्ण रोडची वाट लावलेली होती. आपल्याकडेची अशी कंडिशन आहे रोडची. तो पण प्रॉपर आता हे रस्ते म्हणजे फायनलच झालेले आहेत ना. आणि या रस्त्याची तुम्ही अशी लेवल ठेवू शकत नाही. डायव्हर्जनचं असतात ते एखाद्या वेळेस ठीक आहे. हा जुना रस्ता ओल्ड मुंबई गोवा हायवे एवढाच शिल्लक राहिला आहे फक्त. या ठिकाणी ब्रिजचं काम चालू आहे, भरावाचं देखील काम चालू आहे. इकडे कोणत्याच प्रकारे काही काम नाही केलं. या ठिकाणी आहे हॉटेल अंकिता पॅलेस. चालू झाला होय, पूर्वी इकडे बसेस थांबायचे, आता पुढे बसेस थांबतो. दोन्ही पण हॉटेल एकाच मालकाचे. माऊली हॉटेल ग्रीन पार्क. तर इकडे या ठिकाणी सर्व बसेस थांबतात नाश्ता वगैरे करण्यासाठी. आपण आता थोड्याच वेळामध्ये 5
10 मिनिटामध्ये राजापूरमध्ये पोहोचू. आता उन्हाळे गावाचा उतार आहे. या ठिकाणी तुम्ही पुढे गेलात की उजव्या बाजूलाच राजापूरची गंगा आहे. अरे बाप, बघ किती व्हायब्रेट होतं आता. असं म्हणजे गाडीचा प्रॉब्लेम. टायरांना तेवढी ग्रीप मिळत नाही. हो, त्याचं काम बाकी होतं, झालं का? हो, याचं काम अर्धवट होतं. तरी पण ही अजून हाईट वाढवू बघू आमच्याकडे. कारण हे बघ आता त्यांची रिटेनिंग वॉल आतमध्ये गेली आहे आणि वरचं पोर्शन बाहेर तो इलेलो बाहेर गेला. तो कधीही कोसळू शकतो, कारण कधीही वरती कोसळू बऱ्याच शकतो. झाडा नाही त्याची. हो. रिटेन करू शकतो. पाऊस जरा हेवी पडलं ना की आणि माती खाली येईलच समजायची, किंवा परत त्यांना काम परत मिळता येणार आहे JCB वगैरे लावून, आणि हा त्या कॉन्क्रीट रोडची माती परत. हे बघा, हे उदाहरण आताच बघा, माती सर्व खाली आलेली आहे. त्यामुळे इकडे कॉन्क्रीटची रिटेनिंग वॉल बांधतात. ॲक्च्युली सर्वच ठिकाणी कॉन्क्रीटची हवी. ज्या ठिकाणी तो नॉर्मली म्हणजे 5 ते 6 फुटाचा एक्सवेशन झालेलं आहे हाईटला, त्या ठिकाणी ठीक आहे रबलची वॉल. पण ज्या ठिकाणी तुमची हाईट 10 मीटर, 5 ते 10 मीटरपेक्षा आसपास आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी कॉन्क्रीटचीच रिटेनिंग वॉल पाहिजेच. आधी पण RCC असेल तर ती उत्तम. त्याचं फाउंडेशन पण एक थोडं डीप गेलं पाहिजे, कारण मातीचं प्रेशर एवढं भयानक असतं पावसामध्ये. कारण ड्राय सॉईल आणि आपली वेट सॉईल, वेट सॉईलचं प्रेशर जास्त असतं. कारण मातीसोबत पाण्याचा देखील फोर्स हे करतो, वॉलला धक्का देतो. ॲक्च्युली आम्हाला कॉलेजला असताना शिकवलेलं. त्याच्यातल्या त्या काही गोष्टी लक्षात आहेत. त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारे काम चालू झालेलं नाही. ॲक्च्युली आपला मागून इकडे पुढेच ना राजापूरचा एक मोठा ब्रिज आहे. पुढे तर तो ब्रिज अटॅच होणार आहे. माझ्या मते मागे गेलो तो ब्रिज. आपण पुढे एकदम इकडे काहीतरी हा रस्ता देखील देवगडला जातो. इकडे थांबवलेली. तर इकडे अशी ट्रेन वगैरे पण कसले आणलेली आहेत मोठे. ब्रिजचं काम चालू आहे इकडे. स्पॅन मोठे आहेत. त्या ठिकाणी अटॅच होणार आहे तो रस्ता, त्यामुळे त्या रस्त्याचं काम पेंडिंग ठेवलेलं आहे. आणि हा रस्ता असाच आहे. फक्त या साईडचे गर्डर्स टाकल्याने आहेत. हे 2 साईडचे गर्डर्स टाकल्याने आहेत. बाकी माझ्या मते तिकडून कटिंगचं आणि काम चालू असणार. तर आपण आज जुन्या राजापूर पुलाजवळ आलोय. तर मित्रांनो, ह्या राजापूरच्या पुलचा देखील आम्ही व्हिडिओ टाकलेला, त्याला देखील प्रतिसाद मिळाला नाही. म्हणजे नक्की हा विषय काय आहे तोच आम्हाला कळत नाही आहे. की नक्की व्ह्युअर्सना काय पाहिजे. आता आम्ही मुंबई गोवा हायवेची पूर्ण अपडेट आम्ही देतच आहोत. त्यांच्यासोबत बाकीच्या व्हिडिओना देखील आम्हाला जर जरा रिस्पॉन्स मिळाला तर आम्हाला देखील व्हिडिओ बनवण्याला अजून प्रोत्साहन मिळेल. कारण काय होतं, आम्ही प्रत्येक वेळी वेळ काढून तसं येऊ शकत नाही. तर आम्ही आमचं टार्गेट एक ठेवलं आहे की कमीत कमी 1 महिन्यामध्ये
मुंबई गोवा हायवेचे अपडेट देत राहू. पण ते देखील आमच्या कामामुळे काही वेळेस शक्य होत नाही, सुट्टी मिळत नाही किंवा एखाद्या वेळेस काम आमचं फुल कंटिन्युअस चालू असतं, त्यामुळे मग उशीर होतो व्हिडिओ बनवायला मुंबई गोवा हायवेचे. पण आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय की जे आमचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना आम्हाला निराश करायचं नाही आहे. तर या ठिकाणाहून ह्या ब्रिजला जाण्यासाठी रस्ता चालू होणार आहे. तर इकडे आता आपण मागच्या वेळी बघितलेला राजापूरच्या ब्रिजच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही देखील तो व्हिडिओ बघा की या ठिकाणाहून हा रोड जाणार आहे. त्या ठिकाणी मध्ये चढ उतार होते, तर त्यासाठी माझ्या मते हे पाईप वगैरे आणलेले असणार. मारुती स्विफ्ट रिस्की ओव्हरटेकिंग, अरे बापरे, वळणालाच ओव्हरटेक करतोय. होतो बघ कसं जातात. आता कसं शहाण्या मुलासारखा वागलेला आहे. मांजर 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 बिचारा आतमध्ये येता नाही फक्त रोडवर. खेळायला डंपर वगैरे चालले असल्यामुळे भरपूर स्लो जावं लागतंय. ओव्हरटेक देखील तुम्ही करू शकत नाही आणि करू पण ना, 5 मिनिटं लेट झालं तर काही फरक पडत नाही. सावकाश अजून आपल्याला 400 किलोमीटर जायचं, तर या ठिकाणी पोकलेन वगैरे आणलेले आहेत. या ठिकाणी रस्ता रुंद होणार आहे. तर आता स्विफ्ट आणि बलेनोवाले शहाण्या मुलासारखे चाललेत. मगाशी पूर्ण वळवळ करत पुढे जात होते. शुभम ट्रॅव्हल्स. तर ॲक्च्युली मला एक गोष्ट कळत नाही, आपले हे मुंबई गोवा हायवेवरून ज्या छोट्या गाड्या प्रवास करतात त्यांच्या ड्रायव्हर्सना काय एवढी घाई असते. आपण उगाच मुंबई गोवा हायवेला दोष देतो, पण ॲक्च्युली अपघात होतात त्या ड्रायव्हरांच्या चुकीमुळे. आणि ॲक्च्युली तसं म्हटल्यावर रोडचा देखील प्रॉब्लेम आहेच, कारण एवढे खड्डे वगैरे रोडला आणि अतिशय धोकादायक वगैरे वळणं ठेवली आहेत. आणि आता जरा मुंबई गोवा हायवे पूर्ण झाला आणि जर अशीच लेवल राहिली कंटिन्युअस तर टायर वगैरे फुटून देखील अपघात होण्याची शक्यता आहे. तर आपण आता राजापूरमध्ये पोचलो आहे. तर मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तर आम्ही तुमच्यासाठी याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच आहोत. आणि या आपण आता भागांमध्ये मुंबई गोवा हायवेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठीचा दुसरा व्हिडिओ होता. तर हे सर्व व्हिडिओ बघत जा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा की सध्याची रोडची कंडिशन काय आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा धन्यवाद. सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा जर तुम्हाला मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स पाहिजे असतील तर.